जब हम इस निर्णय पे आ गए थे कि ये जो सो कॉल्ड नाइव डेवलपमेंट है, जिसको हम विकास कहते हैं, और ये सारा आर्थिक विकास के चारों ओर घूमता है। कारण जैसे हमने हर घर के सामने संडास बंधा, वैसे ही इस विकास के अगले कदम में अर्थार्जन के लिए, कारण हमको लगा था कि पैसा चाहिए गरीब आदमी का, अर्थार्जन के लिए पूरे गांव की डेयरी बनी। वैसे ही हमने खेती का यक्ष प्रश्न था पानी का, तो हमने वो लिफ्ट इरिगेशन स्कीम का प्रोग्राम सब लोगों के साथ बैठ के बनाया। कुआं खोदा, कुएं से पानी उठाया, टाकी में ले गए और मोहल्ले मोहल्ले में टैप्स गए। उसमें लोगों को अपनी तरफ से कंट्रीब्यूट करना पड़ा, श्रम के रूप में, पैसे के रूप में भी। तो ये विकास के कार्यक्रम इनकम जनरेशन की ओर मोड़ने वाले इसमें से खड़े हुए। विशेषतः डेयरी से पैसा आया, पर उसके साथ में फिर पैसे ने करप्ट भी किया। पैसे के साथ में शराब भी आई, पैसे के साथ में जुआ भी आया, पैसे के साथ में वो बैलों की होड़ लगाना, मुर्गों की काटा काटी की वो होड़ लगाना, वो जुए भी आए। कोर्ट आई, पुलिस आया, फिर सत्ता स्पर्धा भी बढ़ी, ग्राम पंचायत के इलेक्शन में पैसा खूब लगा, तलवारें भी निकली। तो इसे हम विकास कहें क्या? कहीं तो भी हम चूक गए। तो हमारी विकास की व्याख्या ही गलत थी। हमने ये माना कि दारिद्र्य अभिशाप है, इसलिए दारिद्र्य का उत्तर हम यदि ढूंढ लेंगे तो दुनिया बदल जाएगी, और हमको लगा हमने विकास का मार्ग पा लिया। तो हमने गांव को इकट्ठा किया, हमको लगा संगठित किया। हम ये भूल गए कि उनसे उनको कुछ न कुछ स्वार्थ सत्ता था, और हमारा आग्रह था कि सब लोग इकट्ठा हो गए तो हमारी मदद मिलेगी, नहीं तो नहीं मिलेगी। इसीलिए सब लोगों ने अपना सामूहिक स्वार्थ में व्यक्तिगत स्वार्थ निहित है देखते हुए इकट्ठा आए थे, पर स्वार्थ के लिए आए थे, त्याग के लिए नहीं। च्या मे महिन्यामध्ये आम्ही 5 महिलांचे गट सुरू केले, आणि त्या गटाच्या भरोशावर आजच्या घडीला जवळपास 250 महिलांचे गट आहे आणि 100 पुरुषांचे गट आहे। गटाचं तेवढं काही महत्त्व कळलं नव्हतं। जेव्हा मग आमची शिबिर होतं, मग तेव्हा आम्ही तिथं गेलो, सगळ्या महिला 20 महिला आहे आमच्या गटामध्ये। आमच्या गटाचं नाव मादुर्गा महिला बचत गट आहे। तर आम्ही शिबिरला गेलो, तर शिबिरमध्ये आम्हाला सगळं शिकवलं, म्हणजे बचत कशी करायची, हिशोब कसा घ्यायचा, त्याच्यामध्ये सामूहिक कोष कसा काढायचा, आपला गट कसा सामोर जाईल, असं सगळं रेकॉर्ड कसा ठेवायचा, असं आम्हाला सगळं शिकवलं। एकीपणा कशी निर्माण करायची, त्यामध्ये आम्हाला सगळं कार्यक्रम कसे घ्यायचे, त्या शिबिरमध्ये सगळं शिकवलं। आपण खेळ खेळू, काय करू? खेळ खेळू। खेळाचं नाव आहे भारत हातवर। काय आहे? भारत हातवर। ठीक आहे, करायची सुरुवात। भारत हातवर, भारतात डोक्यावर, भारतात गालावर, भारतात पोटावर, हात वर। बचत गटापासून पुष्कळ फायदे होतात, आणि त्या फायद्यामुळे आम्ही गावामध्ये काम करायला लागलो। सावकारकीकडे जायला लागलो होतो आम्हाला। आता सावकारकडे जायची काही गरज नाही। आमचं गावामध्ये 25-25 हजाराचं काम करतो आहे, आणि लग्न कोणाला धान्य घेणं, पुस्तकं, शिक्षणाच्या बाबतीत आम्ही सगळे प्रश्न गावामध्ये सोडतो। जेव्हा 3-4 वर्ष आम्ही बँकेचे लोन घेतले, ते पण परत केले, आणि परत केल्यानंतर आता आमच्यापाशी 2.5 लाख रुपये जमा आहे। आम्ही दांदरू देत नाही माणसाईले, आम्ही जातो पुढं गटामध्ये, मला एवढे पाहिजे, मी एवढे घेतो, पाय मग आम्ही भरतो असं म्हणतो ना, आम्ही पैसे उचलून आणतो। त्या माणसाला सांगतो का आपा ह्या महिन्यात आम्हाला द्यायला लागेल तुम्हाला, तर आमची माणसं आम्हाला देते पैसे। महिलाएं जब इकट्ठा आती हैं तो अपनी वेदनाएं अपने आप प्रकट होती हैं। तो ये बचत गट ये केवल माइक्रो फाइनेंसिंग का माध्यम नहीं रहा, पैसा कमाने का माध्यम नहीं रहा, ब्याज से पैसा देके कमाने का माध्यम नहीं था।
अपना ही पैसा अपने में ही दे के अपनी ताकत बढ़ाने का माध्यम बना। तो जहाँ महिला बचत गट में से अर्थ स्वावलंबन हुआ और वो पैसा अब ये डिफ़ॉल्टर पति को अपने खेती और इसके लिए मिलने लगा, तो उस महिला की हिम्मत भी हुई कि वो यदि शराब पी के हाथ उठाए तो उसका हाथ रोक सके। चोवीस तास दारू पिऊन राहे, पोराला मारे, मलाही त्रास दे, झोपून दे रातभर, घरात दाना विकायला नाही, तांदूळ गहू माझ्या साड्या कपाटातल्या मला ठेवे नाही कंत काही, घरातली ब्लँकेट सुद्धा विकली त्याने, भांडे सुद्धा विकले, एवढा त्रास होता मला त्याचा। मन की आवाज़ जब समूह तक जाती है तो वो आंदोलन का रूप लेती है। तिथे जसं एक माणूस दारू पिऊन गेला, एका मुलीची छेडखानी वगैरे केली आणि गावातही त्रास होता, तेव्हा एक बाई जशी आमच्याकडे आली, आपण सुरू करायचं का गावात दारूबंदीचं कार्य? आम्ही म्हटलं ठीक आहे, आम्ही सहकार्य देऊ। त्याच्यानंतर ग्रामपंचायतमध्ये आमसभा घेतली, आम्ही ठराव घेतला त्याचा आणि त्या पद्धतीने नंतर कार्य सुरू केलं। सुरुवातीला आम्ही तिथे गेलो त्यांना सांगायला, पारधी बेड्यावर पारधी लोक जे होते ते 30-40 घराचं कुटुंब आहे ना, ते त्यांना सांगितलं आम्ही, पण त्यांनी काही ऐकलं नाही। नंतर ते भांडणावर उतारू झाले आमच्यासोबत, आम्ही 2-3दा जाऊन आलो होतो आणि सुरुवातीला गावातले भरपूर लोक होते आमच्यासोबत, नंतर ते हळूहळू तेही कमी होत गेले। त्याच्यानंतर आम्ही फक्त 20-21 बाया आणि आमचे हे सहकारी भाऊ समजा चौकीदारी केल्या टाईप आम्ही तिथे राखण केल्यासारखं जाऊन बसत होतो, तिथे धंदा सुरू असायचा। तर बिलकुल 9 वाजेपर्यंत, रात्री 9 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत दिली रात्र सुद्धा आम्ही जाता, आम्हाला पता लागले की इथे दारू आहे त्यांची लपवून, तर त्यांना नेऊ नाही द्यायची, विकू नाही द्यायची म्हणून आम्ही रात्री तिथं सुद्धा जात होतो वावरात वगैरे। 4 गाडी माल जप्त करून दिला, ड्राम भट्ट्या पकडून, म्हणजे चालू रनिंग भट्ट्या पकडल्या, 2000 लिटर पकडली, दिवसभर पोलीस दारू मध्ये झंडूबाम होतं, तणनाशक होतं आणि कोणतं आयडेक्स होतं। मागच्या वर्षी पूर्ण उन्हाळा आमचा याच्यामध्येच गेला, दारू पकडण्यामध्येच, नुसतं पूर्ण शिवारभर फिरलो आम्ही। उपयोग करते त्याचा। आणि सर आम्हाला वेळोवेळी खूप मदत करत होते, म्हणजे आमचं जेव्हा आता खूप आम्ही घाबरलो आहे बा, म्हणजे कारण का दारूबंदी एका दमानच थोडी बंद नाही झाली असे, आम्हाला त्यासाठी खूप सहन करावं लागलं, कारण का ती बाईच विकत होती, पण ती बाई खूप आम्हाला शिवागाळी करत होती। मग कोणाच्या घरची माणसं फुकटच्या शिवा कशा खाऊ देणार आहे आपल्या घरच्या बाईला, तूच हे काम करायला जाते आणि तुला शिवा खायला लागते। तर असं त्यामध्ये एक बाई कमी पण झाली आमच्या मदत याच्यातली, मग एक बाई कमी झाली तर आमची हिंमत कमी झाली त्याच्यामध्ये। तर पुन्हा आम्ही सरांकडे गेलो का सर आता आम्ही 4-5च महिला राहिलो, आता आम्ही कसं करावं? मग सर आले आणि पुन्हा सरांनी मीटिंग घेतली आणि सांगितलं तुम्ही एक व्हा, सगळ्या जर महिला एक झाल्या तर तुमचं कोणतंच काम अशक्य होणार नाही, शक्यच होईल असं जाजू सरांनी सांगितलं आम्हाला। आणि मग आम्ही त्या पद्धतीनं जे पोलीस स्टेशनची पुन्हा मदत घेतली आणि त्या पद्धतीनं आम्ही दारूबंदी केली। महिलाओं ने मिलकर दारू की भट्टियां फोड़ी, दारू निकालना बंद हुआ। पर गांव के जो दारू पीने से आदी बने हुए उनके ही पति थे, उनको पुलिस में नहीं सौंपा, मारापीटी नहीं की, बेइज्जती नहीं की, कारण मेरे को मेरा घर नहीं तोड़ना है, वो महादेव मानती हूँ मैं, पर उस पर कहीं ना कहीं एक जवाबदारी का भान आना चाहिए। तो इतनी हिम्मत रखी कि वो हाथ को रोकेगी, मारने नहीं देगी, सारे समूह मिलकर महिला को जाएगी। तो धीरे धीरे यह परिवर्तन उन महिलाओं की सशक्तिकरण के रूप में आया, और जिस दिन इस दारूबंदी की बात गांव-गांव में अपने आप हुई, हमने माना कि नैतिकता के लिए कदम बढ़ा हुआ है।
स्वाध्याय परिवार का काम देख के आने के बाद में एक बात साफ हो गई थी कि जब मनुष्य श्रद्धा को बुद्धि की जोड़ दे के विवेकपूर्ण कृति के लिए संकल्प लेता है और जो करता है उससे मन में समाधान आता है और फिर नियमित समाधान पाने के लिए उसको व्रत में बांध लेता है तो ठीक मार्ग पे चलता है। यानी कृति भक्ति के मार्ग पर आगे चलना चाहिए। मैं जो भी कर रहा हूँ उसमें और व्रतपूर्वक चलने की वृत्ति होनी चाहिए। यदि मैं खेती भी कर रहा हूँ तो मैं व्रतपूर्वक खेती यदि करूँगा, मैंने व्रत लिया कि मैं बाज़ार से बीज नहीं लाऊंगा, खाद नहीं लाऊंगा, रासायनिक खेती नहीं करूँगा, निसर्ग से पूरक खेती करूँगा, बाज़ार के लिए नहीं पैदा करूँगा, तो मैं ये नहीं करूँगा मैं व्रत आता है, सातत्य से टिकने की बात आती है, तो कदम आगे बढ़ते हैं। तो यह जब स्पष्टता उसमें से हुई तो ये व्रत तो व्यक्तिगत जीवन में बढ़ते हैं, पर हम तो संगठन की बात कर रहे थे। समाज जीवन में आने के लिए कुछ सामूहिक कार्यक्रम भी तो सुझाने थे। तो कोई सामूहिक कृति भक्ति हम सुझा सकते हैं क्या, जो आध्यात्मिकता की ओर व्रतपूर्वकता जीवन जीने के लिए आगे बढ़ाएगी। महिलाओं के बचत गट, वस्त्र स्वावलंबन और स्वावलंबन के लिए खेती, ये 3 कंस्ट्रक्टिव प्रोग्राम्स इसमें से निकले। इसमें संकल्प लेने थे। आपल्या 3 किलो कापसापासून 1 किलो रुई निघतात। 1 किलो रुईचं जवळपास 10 मीटर 60 कापड तयार होतात। आपल्या फावल्या वेळामध्ये आपलं सूत तयार करून आपण आपल्या कापड वापरू शकतो। आपण एका शर्टाचं कापड काढण्याकरता जवळजवळ 8 दिवस अर्धा तास जरी बसलं तरी 8 दिवसामध्ये एका शर्टाचं कापड आरामानं होतात। आपल्या चरख्यावर बसायचं अर्धा तास का आपण वेळ कुठेही घालू शकतो। त्याच्यामुळे आपला खूप काही श्रम लागत नाही त्यांना। आज बाजार में मैं कपड़ों के लिए भी जाता हूँ, मेरी आवश्यकता है दैनंदिन जीवन की, पैसे में लाना पड़ता है। कपास पैदा करने वाला खेतिहर उसका कपड़ा नहीं पहनता, दूसरा कपड़ा पहनता है और बाज़ार में उसके लिए पैसा देता है, जबकि कपास को भाव नहीं मिलता। तो हम हमारे कपास से रुई निकाल कर, पूनी बनाकर, चरखे पे उसको काट कर, उसको बुन कर वो कपड़ा पहनेंगे क्या? तो प्रबोधन वर्ग में जिसने ज़िंदगी भर में अपने हाथ से कते हुए सूत के कपड़े पहने होंगे और इस ज़बरदस्त स्वावलंबन निभाया होगा, ऐसे व्यक्ति ने आके मैं क्यों हाथ का कता कपड़ा पहनता हूँ ये बताया और मुझे उसमें से क्या मिलता है, कैसा समाधान मिलता है। व्रतपूर्वक यदि मैं एक चीज़ पर चलता हूँ तो वो ध्यान के लिए कितना पूरक होता, काटते काटते मन को शांति कितनी मिलती है, और अपने हाथ से बनी हुई चीज़ किसी को देने का, दान का आनंद कितना होता है, कुछ के श्रम से पैदा की हुई चीज़ का। और फिर उस सादगी में सौंदर्य कैसा आता है। मैं श्रृंगार से दूर हटता हूँ और सादगी के सौंदर्य के और मेरी वृत्ति कैसे बढ़ती है, वो चीज़ें सामने रखी। और फिर बहुत सारे लोग इस तरह से चरखा काटना सीखे, काटे और पूनी का कपड़ा बना के कपड़ा खुद पहनने भी लगे। तो वो सामूहिकता में प्रवेश किया। वो व्रतपूर्वक किए बगैर हो नहीं सकता है, कारण उसमें से पैसा तो नहीं मिलता था। मी या कापडाचा स्वतः काढलेल्या सुताच्या याच्यापासून झालेला तयार केलेलं कापड मी स्वतःच घालील आणि विकत आणणार नाही बाजारातून, तेच एक माझं व्रत आहे। तो ये कम्युनिटी पार्टिसिपेशन का असली रूप व्रतबद्धता से आता है, इस तक पहुँचे। म्हणूनच तुझ्या नशिबी वेळ आली, म्हणूनच तुझ्या नशिबी
पिकन मनताची गेला, आज पिकन उद्या पिकन मनताची गेला, युरिया चुकला न तुझं शेत वाया गेलं, ओ युरिया चुकला न तुझं शेत वाया गेलं. आज जो खेती करते हैं वो लाचारी से करते हैं, बाजार के लिए करते हैं, खूब पैसा लगाना पड़ता है, खेती से कमाई बहुत होती नहीं, कर्जबाजारी होते हैं, नौकरी मिलती नहीं, दूसरा धंधा कर नहीं सकते हैं, इसलिए खेती पे जीना पड़ता है. तो लाचारी की खेती करने वाले हम लोग थे. तो हमारे एक मित्र ने अलग अलग जगह के इस खेतिहरों का अभ्यास करके उनके सामने रखा. जास्त उत्पादन वाढलं म्हणजे जास्त नफा वाढतो असं नाही आहे. आणि शेतकऱ्यांना हे कळत नाही. त्यांना असं वाटतं की उत्पादन वाढलं म्हणजे नफा वाढलाच पाहिजे. आणि म्हणून मी शेतकऱ्यांना हिशेब करायला शिकवलं. कारण त्याच्यावर मी आधी काम केलं होतं. आधी मी 4-5 गावांचा या जे कापूस आहे त्या कापसाच्या जमा खर्चाचा मी हिशेब केला होता. आणि माझ्या लक्षात आलं होतं की शेतकऱ्यांचा समज हा चुकीचा आहे. तर मग मी शेतकऱ्यांना सांगत असे की तुम्ही 2.5 क्विंटलचं उत्पादन घेऊन तुमचा खर्च वजा जाता तुमच्या हातामध्ये 1400 ते 2000 रुपये राहतात आणि जुन्या शेतीमध्ये 1.5 क्विंटलचं उत्पादन घेऊन त्याच्या हातात 3000 रुपये राहतात. नफा कुठे जास्त आला. अगली बार एक दूसरे मित्र आए जिन्होंने सालों से सेंद्रिय खेती की थी और निष्ठा से सेंद्रिय खेती करते थे. उन्होंने अपना गणित रखा कि मैं सेंद्रिय पद्धति से क्यों करता हूँ. किड्यांसाठी जे विष ते माणसांसाठीही विषच असा विचार करून कीटकनाशकांशिवाय सुरुवातीला शेती सुरू केली. त्यानंतर रासायनिक खतांचाही वापर करताना विचार केला की शोषण करणारी ही व्यवस्था आहे. मग या दोन्हींच्या शिवाय शेती करण्याचे प्रयोग सुरू झालेत. त्यात द्विदल धान्य पिकांचा वापर जास्त केला गेला. त्यातून हळूहळू जमीन समृद्ध होत गेली. बोरू या हिरवळीच्या खताचाही वापर 2-4 वर्ष आधी केला आणि एक विश्वास निर्माण झाला की हो आपल्याला हे करणं शक्य आहे. त्यानंतर फुकुकांचं एका काळातून क्रांती हे पुस्तक हातात आलं आणि मग पुढचे रस्ते हळूहळू मोकळे होत गेले. सेंद्रिय शेती करायची सुरुवात आम्ही जरी विषमुक्त अन्न मेळावा या तळमळीतून केली होती तरी आमच्या लवकरच लक्षात आलं की कीटकनाशकं किंवा रासायनिक खतं न वापरणं म्हणजेच फक्त सेंद्रिय शेती नव्हे तर त्याच्यासोबत स्वतःचं बियाणं असणं, पाण्याचा कमीत कमी वापर, जमिनी समृद्ध होणं, स्वतःच्या गरजांची पूर्ती आपल्या शेतीतून जास्तीत जास्त होऊ शकणं. कारण बाजार हा शेतकऱ्याला दुहेरी लुटत असतो. जेव्हा बाजारात विकायला जातो शेतकरी तेव्हा तो भाव ठरवू शकत नाही आणि विकत घ्यायला जातो तेव्हाही ठरवू शकत नाही. या प्रक्रियेतून आम्ही धान्य, फळं, भाज्या, दूध दुभतं, चारा, घर बांधण्यासाठी लागणारं लाकूड इत्यादी अनेक गोष्टींमध्ये स्वावलंबी झालो आणि त्यातूनच आम्हाला गवसलं की सेंद्रिय शेती ही पूर्ण जीवनाला समृद्ध करणारी शेती पद्धती आहे, स्वातंत्र्य देणारी शेती पद्धती आहे आणि परस्परांना मदत करू शकणारी पण शेती पद्धती आहे. सेंद्रिय शेती अनेक वर्षे केल्यानंतर ते अनुभव वाटणंही गरजेचं वाटलं आणि मग त्यातून जनसंपर्क होत गेला. डॉक्टर जाजूंचं काम या परिसरामध्ये होतं तर त्यांच्या खेड्यातही आम्ही जात येत गेलो. विदर्भामध्ये काम करणारे जे सेंद्रिय शेतकरी होते, सुभाष शर्मा, रावसाहेब दगडकर आणि इतर लोक, तर यांच्या शेतांमध्ये शिवार फेऱ्यांचं आयोजन सुरुवातीच्या काळात झालं. महिलांनाही त्याच्यामध्ये सोबत घेतलं गेलं. मोठ्या प्रमाणावरती लोक आलेत आणि हे शक्य आहे हे पहिल्यांदा लोकांपर्यंत बिंबवण्याचा तो प्रयत्न होता. मी 1975 पासून शेती करतो आहे. 75 ते आजतागायत माझा शेतीचाच प्रवास चालू आहे. एकमेव स्वप्न शेतीचेच दिसते नेहमी. ही शेती सगळी करत असताना 1975 ते 94 हा कालखंड माझा रासायनिक शेतीचा होता.
94 नंतर मी ते ठरवलं का रासायनिक शेती करायची नाही. तर 94 पासून दिशा मिळाली का आपण निसर्गाच्या माध्यमातून शेती करायची. म्हणजे सगळे ते दशपर्णी अर्क वगैरे निसर्गाचेच घटक, तर त्या माध्यमातून मी शेती चालू केली. त्यानंतर दुसरी फेरी विदर्भाच्या बाहेर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली या 2 जिल्ह्यांमध्ये मुख्यतः जे शेतकरी काम करत होते सेंद्रिय शेतीचं आणि ते आपल्या मालावरती प्रक्रियाही करत होते, स्वतःचं बी बियाणंही ते वाढवत होते, इतरांना देत होते. या सगळ्यांच्या भेटीगाठी त्या शिवार फेरीमध्ये झाल्यात आणि त्यातून एक लोकांमध्ये एक आत्मविश्वास सुरुवातीच्या काळामध्ये निर्माण झाला. शिवार फेरीमधून आल्यानंतर काही लोकांनी आपल्या शेतात सुरुवात केली. त्यापैकी 2-3 नावं विशेष आहेत. त्यातली दीपक बर्डे बाबापूरचे आणि प्रभाकरराव देवतळे सेवाग्रामजवळचं नांदुरा गाव आहे. आता तर तुम्ही म्हणाल का बा स्वावलंबन शेती म्हणजे नेमकी काय, तर मी आमचा पहिले असं होतं मनोगत की बा 1/4 शेती हे विषमुक्त करा म्हणजे आपल्या स्वावलंबनासाठी. आता कोणी 1/4च ठेवली, पण मी आता 1/4 म्हणजे 2 एकरापासून जवळपास मी 6 एकरापर्यंत हे शेती वाढवली. सेंद्रिय शेतीला खर्च काही कवडीचा नाही, कारण माझ्यापासचं संपूर्ण बियाणं माझ्याच घरचं आहे, खातं म्हणजे शेणखत माझ्याच घरचं, काडी कचर माझ्याच घरचं, त्याच्याने इतर गोष्टीचा मला कोणतंही मार्केटिंग करावं लागत नाही आणि सगळ्या गरजा माझ्या घरच्या घरीच भागतो. जर जास्त उत्पन्न झालं विकापुरतं तर मी काय करतो, 20% जादा भावानं कस्तुरबाई सोसायटीचे डॉक्टर असो सिस्टर असो यांना मी तो विकतो. माझ्या म्हणजे विषमुक्त पहिले माझ्या कुटुंबासाठी हा साठा काढून ठेवतो. याच्यात एक तर आम्ही तीळ लावलेलं आहे पराठीत. हे तर आम्ही निंदन केलं, कसलंही तण बाहेर टाकत नाही. आम्ही कापलेलं तण पाळी लावतो, तासाशी टाकतो. मी सगळं जे काही करायचं असलं ते आम्ही इथंच करतो. मिरची आहे, मिरचीपासून मिळणारं जो तिखट आहे हे म्हणजे मला म्हणजे ना अशी गरज नाही का मी बाजारपेठेत थैला घेऊन गेलोच पाहिजे आणि बाजार आणलाच पाहिजे. फक्त मी जे घेतो हे फक्त तेल आणि मीठ. तर दीपक बर्डेंच्या शेतामध्ये आज ओलिताची स्थायी व्यवस्था नाही. आता कुठे छोटंसं शेततळ त्यांचं आहे आणि गरजेनुसार थोडंसं अर्धा 1 तास ऑइल इंजिननी पाणी काढतात. देशी कापूस आणि ज्वारी विशेषतः हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. तर ज्वारी परिसरात कुठेही नसते, पण दीपक बर्डे जीवाचं रान करून रात्रंदिवस शेतात राबून पक्ष्यांपासून ज्वारीचं रक्षण करत आहेत. प्रभाकरराव देवतळे हे ते आणि त्यांची पत्नी, आज त्यांचं वय झालेलं आहे, 60च्या पलीकडे आहेत, तरी दोघं रात्रंदिवस शेतात राबतात. आत्ता त्यांनी भाजीपाल्याची शेती अशा प्रकारे केली आहे की दर आठवड्याला ते सेवाग्राम एका डॉक्टरांच्या कॉलनीमध्ये दर आठवड्याला आपलं भाजीपाला आणतात, विकतात. स्वतः उत्पादन करतात, स्वतः विकतात आणि ग्राहक आणि शेतकऱ्यांचे त्यांचे थेट संबंध निर्माण झालेले आहेत. 5 वर्षापासून सेंद्रिय शेती चालू आहे आणि त्यामध्ये मी अनेक प्रकारचे पिके घेत असतो. मुख्यतः माझे मिरचीचं पीक असते. मिरची चपाटा म्हणून मिरची आहे आणि त्या चपाटा मिरचीला उत्कृष्ट भावसुद्धा मिळते. चांगली मिरची आहे, तिखट मिरची आहे. हे 5 वर्षापासून चालू आहे. तसेच गव्हाचं पीक घेत असतो, भेंडीचं पीक घेत असतो, कापूस घेत असतो. सर्व सेंद्रिय, बगर युरिया सुफलाचं आणि 2,4-Dचा वापर न करता सर्व म्हणजे सेंद्रिय. अमृत पाणी
अमृत पाणीच माझं शेतीला पुरवतो. तसंच माझ्या इथे संत्र्याचे झाडं, जांबाचे झाडं, डाळिंबाचे झाडं, अनेक प्रकारचे मी झाडंसुद्धा लावलेले आहे. गेल्या वर्षीला 8,000चं बीज विकलेलं आहे. त्यामध्ये धान, जवस, भेंडी, पपईचं बी, गावरानी भेंडी, गवाराचं बी, तसे मिरचीचे बीज, वांगीचे बीज, हे सर्व बीज मी त्या ठिकाणी विकलेले आहे. असे अनेक प्रकारचे माझ्याजवळ बीज होते. 35 प्रकारचं बी माझ्याजवळ आजही आहे. सरांना असं वाटत होतं की आपण हे सगळं काम करतोय, की जो मी गाव बघितलेला होता 30 वर्षाच्या आधी आणि आज मी जो गाव बघतोय त्याच्यामध्ये किती मोठा बदल होत चालला आहे. सगळं जुनं बियाणं संपत चाललेलं आहे आणि नवीन नवीन सगळं बियाणं येत आहे. आज बीटी त्याच्यामध्ये आलेली आहे, फवारणी वाढत चाललेली आहे, लोक माझ्या गावातले आजारी पडत चालले आहे आणि मनापासून त्यांना ही सगळी तळमळ होती. तर या तळमळीपोटी त्यांनी असं वाटलं की आपण अशा याच्यामध्ये हात टाकावा आणि आपण काम करावं. मग यासाठी मग विविध मग सरांनी सुचवल्यामुळे त्यासाठी काही ठिकाणी मग अभ्यास दौरे पण केले. बऱ्याचशा आदिवासी भागामध्ये, यवतमाळच्या आदिवासी भागामध्ये आम्ही गेलो, धुळेच्या काही आदिवासी भागामध्ये गेलो, गडचिरोलीच्या काही आदिवासी भागामध्ये गेलो, का जिथे हे सगळं बियाणं आम्हाला मिळालं होतं. म्हणजे तिथले बाजार भराचे, आठवडी बाजाराच्या माध्यमातून, काही आदिवासी शेतकऱ्याच्या माध्यमातून आम्ही ते बियाणे जमा केले आणि आमच्या शेतकऱ्याला दिले. आज आमच्याकडे त्या माध्यमातून 25 शेतकरी उभे झालेले आहे की ज्यांच्याकडे स्वतःचं बियाणं आहे. आज बाहेर ठिकाणून म्हणजे शेतकरी आम्हाला मागणी करतात की तुमच्याकडलं बियाणं आम्हाला द्या. ही मोहरीच आहे ना? हा मोहरी आहे. ही तर मोहरीच आहे. हे दुसरी आहे. बीज स्वराज्य कार्यक्रमाअंतर्गत पारंपरिक बियाण्याचा मी प्रचार प्रसार करतो. माझ्याकडे 3 एकर शेती आहेत आणि 250 प्रकारच्या पारंपरिक बियाण्याचा संग्रह आहे. त्यामध्ये डाळवर्गीय आहे, वेलवर्गीय आहे, भाजीपालावर्गीय आहे, कंदवर्गीय आहे, फळवर्गीय आहे, चारावर्गीय आहे. चटपटा, चॉकलेट आणि शरबत, इन्स्टंट शरबत पावडर पण बनवतो. घरी मीच सर्व काही बनवते. शेतातलंच प्रॉडक्ट आहे ना, शेतातलंच सर्व आहे. ऑर्गॅनिक शेती करतो आम्ही 14 वर्ष झाली. तर त्यासोबत साहेब भुईमुग थोडासा जास्त फायदेशीर वाटे बाकी उत्पन्नाच्या तुलनेत. याच्यातही काही अशी खूप मशागतीची गरज नसते, फक्त आवश्यकतेनुसार पाणी द्यावं लागते 2-3 पाळ्या पावसाळ्यात पण. आणि तसं आपल्याला 3 एकरमध्ये 22 क्विंटल शेंगदाणे झाले. तर हे बाकी याच्या उत्पन्न तर झालंच आपल्याला, पण जमिनीची पण पोत सुधारणी होती त्याच्यामुळे हे एक सर्वात चांगलं परवडणारं आणि जमिनीच्या दृष्टीने फायदेशीर असलेलं पीक आहे शेंगदाण्याचं. या उपक्रमामध्ये लोक आपापलं बियाणं आणतात आणि शेतात विकसित केलेलं बियाणं थोडीफार विक्रीही होते आणि नव्या नव्या बियाणांची ओळखसुद्धा होते. म्हणजे त्या जातीचं वैशिष्ट्यसुद्धा लोकांपर्यंत पोचतं. एका खेड्यातलं बियाणं दुसऱ्या खेड्यामध्ये सुद्धा जाणं तेवढंच गरजेचं. तर बियाण्यांची देवाणघेवाण आणि बियाण्यांचं संवर्धन कसं करावं, शुद्धता कशी टिकवावी यासंबंधीसुद्धा तिथे माहिती लोकांना पोचते. मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि पश्चिम महाराष्ट्र शेतकरीसुद्धा या परिसरामध्ये मध्ये मध्ये या बीजोत्सवामध्ये येत असतात आणि आपापल्या ठिकाणी असलेलं आणायचं आणि नवीन दिसलं ते घेऊन जायचं, असं परस्पर ही प्रक्रिया सुरू आहे. लागले आणि हे सर मस्त आहे. 1 नंबर पोळी बढ़िया आहे. म्हणजे एक दाणे आहे म्हणून. मागच्या वर्षी काय चल मेरा 25 किलो बुक देऊन दे. हो 25 किलो मी बस 1-2 दिवसात आणून देतो. तुरीची डाळ आपल्याकडे किती आहे? 80-90 किलो होईल. मी सॅम्पल पाठवतो 100 द्यांचं परवाला. धना आहे मॅडम, चटणीचा